हो बघा, आ हा हा, आणि किती मऊ आहे तो बघा. एका पण झाडी सुटली आहे ही बघा, मस्त. आणि हो असंच खायचो. हे मालपोहे ना पावसात गरम गरम मस्त खायचे. आणि आता आपल्या सणांका सुरुवात झालीच. श्रावण गणपती खाओ करून बघा कसं फुटतंय असा. एक पाईट अप्रतिम. आज काय स्पेशल? श्रावण आला ग सरोज, श्रावण आला. खरंच श्रावणात गोडधोड तर पाहिजेच, कारण गणपतीच्या अगोदर श्रावण येतो. आणि आमच्याकडे पद्धत आहे, आमच्या सासऱ्यांनीच सांगितलेला, श्रावणी सोमवार शनिवार देवा म्हणजे उपास सोडते वेळी गोड वया तुम्ही देवाक करू नको. देव काही खायत नाही हो, तो फक्त अगरबत्तीने तेलाचो धनी वातीचो. देव काय खात नाही, पण त्याच्या निमित्ताने आमची तर पोटा भरतात ना. मग तसा सासऱ्यांचा हट्टच असायचो. आमच्याकडे महिन्याच्या संकष्टीक मोदक आणि ह्या श्रावणी शनिवार सोमवार कसो ह्यो गोड पदार्थ वयो. त्यातलोच एक गोड पदार्थ म्हणजे पटकन होणार असे मालपोहे. पण आम्ही काय मालवणी पद्धतीचे नाही ना. हा, हे मालवणीच पद्धतीचे आमची आये करायची. आम्ही हट्ट केलं की आये लगेच तव्यावर चपाती झाले की पीठ असा कालवायची आणि करून द्यायची. झटपट होणार. सकाळी मुलांना टिफिन मध्ये जरी तुमका दिवचं असा तरी ह्यो गोड नाश्तो मुला आवडीने संपवून येतले टिफिन मध्ये. तसं ह्यो मालपोहे आज तुमका वहिनी दाखवतली झटपट 10 मिनिटाच्या आत होणार हो. मस्त. करूया सुरुवात. चला. हा, 1 वाटी गूळ घेतलं, कापून घेतलंय बारीक. याच्यात घालूया 1 वाटीच पाणी आणि पूर्ण ह्या गूळ या पाण्यामध्ये विरघळून घेऊया. आता लाईट गेली, आता काय करायचा, आता जिरा आणि बडीशेप वाटायची कशी. आता आयडिया करूया. 1 चमचा बडीशेप ह्या मिक्सरच्या भांड्यात लागला असता, पण लाईट गेली आयत्या वेळेत. आणि अर्धा चमचा जिरा. जिरा जास्त नाही घालत, बडीशेपचं फ्लेवर छान लागतात. आणि ही आपली सुगंधाबाई वेलची. आता ह्या तुम्ही मिक्सरमध्ये लावायचं असत ना, तर ह्याच्यात 2 चमचे साखर घालायची. आपण मालपोह्यामध्ये साखर 2 चमचे घालणार आहोत आणि वाटून घ्यायचा. वास येता. इलो ना वेलचीचो बडीशेपचो. असं पण चांगलं मिक्सर पेक्षा ना. हो, या दरदरीत असला ना आणि मालपोहो खातेळी तोंड दाताखाली येला ना, जिरा किंवा बडीशेप छान वाटता. आणि तेव्हाच्या तेव्हा असं वाटून कुटून घातलेला बरा. पूड करून ठेवली की त्याचं सगळं दळ जातं. दळ म्हणजे मालवणी भाषेत दळ, सुगंध जाता. चव पण कमी. हा, ह्या बघा मस्त बारीक पूड करून घेतलंय. ई बघा लाटण्यान जरा हाताचा व्यायाम करूचो लागता. असो असो असो. आता असं 2 चमचे साखर घालून वाटून घ्यायचं ना. सुंठ पावडर घालते अर्धो चमचो. गुळ आणि सुंठ छान लागता मालपोह्यामध्ये, तुम्ही घालून बघा. आता ह्या आपण ओतून घेऊया. पाणी गुळ गाळून घेतलेला बरा असता, कारण गुळात काहीतरी कचरो पिचरो असलो तर. आता 1 वाटी मी मैदो घेतलाय, 1 वाटी गव्हाचा पीठ. दोन्ही छान चाळून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये जातली किंचित हळद. आणि ही आपली आता बडीशेप, थोडासा जिरा आणि वेलची वाटून घेतलेला, त्याची पूड, ती सगळी पावडर घालून घेते. तुमका बडीशेप आवडत नसत नाही घातलास तरी चालात, जिऱ्यानुसार पण जिऱ्याने पण चव भारी येतात. पण बडीशेप घालून बघा. आणि सुंठ पावडर, जायफळ असत ता सुद्धा, थोडासा गुळा म्हटल्यावर जरासा मीठ. आता हा सगळा आधी मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात हे आपण गुळाचा पाणी जर गाळून घेतलं तर थोडा थोडा घालून
पीठ चांगला ढवळून घेऊया. जेवढा लागत तेवढाच, नाही तर जास्त पातळ हां जास्त पातळ नको आहे आपल्याला, दाखवते मी. जर तुमचा बॅटर लयच पातळ झाला तर तुम्ही गव्हाचा पीठ घाला, आणि लयच जर घट्ट झाला तर परत जरासा गुळाचा पाणी करा. पण गुळाची माप तेवढाच ठेवा. मालपोहे गोडच वयत, कारण आपण हे साखरेच्या पाकात परत घालणार नाही. मग असेच आवडतात गुळाचे. गुळाचेच पौष्टिकच चांगले. जड ताट मारता ना. ह्याचे सगळे गुटळे आपण मोडून घेऊया, आणि ह्या चमच्यान आपल्याक वतूक येऊ होया एवढा पातळ करूचा. हे बघा सगळे गुटळे आपले मोडून झाले आहेत, आणि बॅटर एकदम स्मूथ झाला, मस्त असा व्हाया. म्हणजे आपण तव्यावर सोडलं की असा आता पसरूक व्हाया पोळ्यासारख्या. आता करूया आपण झटपट मालपोहे. मी पीठ काही ठेवलंय नाही, माझी आई अशी तव्यावर करायची, पण जरा तुपाचा प्रमाण हातचा सोडून. मी 1 चमचा तूप घेतलंय. डोशासारखं पसरवून घ्यावा. आता गॅस मीडियमच ठेवायची, आणि ह्याच्या कडेने तूप सोडत राहायचा. आधी आपण मागच्या बाजूने चांगला शेकून घेऊया. मी असं तूप सोडते कडेने, कारण ते खालच्या बाजूला जाऊ दे म्हणून. आणि हळूहळू कडेने मी काविलता पण घुसवते. थोडा सुकत आलाय, आणि थोडे बबल्स पण आलेत, म्हणजे आपल्या मालपोह्यात झाळी पण सुटता. मोडा नाही मोडाच. आता आपण मागच्या साईडने पण चांगलो शेकून घेऊया. मस्त झाळी सुटली आहे, आणि गूळ एकदा तव्यावर गेला ना की तो सुगंध येता ना त्यांना राहत नाही. आता आपण हा काढून घेऊया. इथून बघा मस्त झाळी सुटली आहे. गुळामुळे कलर पण आला ब्राउनिश. आता तसंच मी दुसरं घालून घेते. थोडंसं शेप असं गोलचं असं वर खाली होईल, पण मस्त आणतं ना. आता ह्याच्या सुद्धा साईडने कडा उचलून घेतल्यात, पण थोडासा हा सुकायचा बाकी आहे. मस्त झाला. आता दोन्ही बाजून शेकून मस्त झाले मालपोहे खरपूस. हे जे करपतं ना आणि ते कुरकुरीत लागतं ते इतकं सुंदर लागतं ना, मस्तच. हंशाल स्नेहा नुसता करपलेला खाता. हो बघा, आ हा हा. आणि किती मऊ तो बघा. एका पण झाळी सुटली आई बघा, मस्त. आणि हो असंच खायचो. हे मालपोहे ना पावसात गरम गरम मस्त खायचे. आणि आता आपल्या सणांका सुरुवात झालीच. श्रावण गणपती तेव्हा खाव करून बघा कसं फुटतंय असा. एक बाईट अप्रतिम झाले पण मस्त बघ.
किती वेळ लागली? 10 मिनिटं पण नाही ना? नाही. आणि कारण ह्या पीठ ठेवायचाच नसता. सुगंध काय आता एका खाऊक देते एक घास का सांगतला बघा त्याच्यात काय काय घातलं आणि कसा कसा खाल्यान की ओळखतला. बडीशेपचा फ्लेवरचा पहिल्यांदा येतोय, त्याच्यानंतर जिरो, वेलची आणि गुळ, त्याचा फ्लेवर. गुळ ह्याचा फ्लेवर तर तोंडात घातल्या बाकीचा मैदा गहू काय हाय ते हाय पण खरंच. आणि नरम पण मस्त झालेत ना, इतके नरम आहेत ना, मस्त मऊ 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 कापसासारखं. असं टाप पेपर मध्ये गुंडाळून ठेवलं ना तरी गरम राहतं भरपूर वेळ. चला आता बोला. आता काय असे तुम्ही मालपोहे करा, ह्या श्रावणी सोमवारात करा, शनिवारात करा आणि करशाल तर आमका फोटो पण पाठवा. आणि गणपतीक पण करू शकता. हो, 11 दिवस त्या बाप्पाक पण नैवेद्य होय, त्यातलं ह्यो एक नैवेद्य. आणि आमच्या परब किचन वर 2 मालपोहे आहेत, एक ह्या सरोजबाईन केलेले आणि एक अंजली बाईन केलेली. आता हे तिसरे स्नेहाबाईन केलेले. यो बघा इलोवा. हा, तिन्ही वेगवेगळे मालपोहे. दुर्वांग थांब मी देते. हे बघा बघितलं इलो. हा, वासान इलो. आणि त्याचा काय दिसता तुमका? उकलतोय, थांबा. ये अरे थांब पळतो. यो बघा मालपो खाऊ किलो. असे झटपट पोरग्यांसाठी टिफिन मध्ये पण देवा. श्रावणीची कशा वाट बघतात. टिफिन मध्ये दिला की A1 मस्त झालंय. कसं झालंय दाखव. तर असे गोड पदार्थासाठी श्रावणातल्या गणपतीतल्या तुम्ही परब किचन बघत राहा. पहिला सबस्क्राईब करा. आणि त्याच्यानंतर रेसिपी बघू विसरू नका. आणि लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब तर पहिला करताल असंच. हे मालपुहे केल्यावर कमेंट आणि 2 मालपुह्यांची लिंक खाली देते बघा. म्हणजे 3 प्रकारचे मालपुहे वेगवेगळे. रक्षाबंधनला पण करा, ते साखरेतले करा, असे पाकातले ते पण करू शकतात. तुमका वेळ हा ना तर तसे करा, आणि वेळ नाही झटपट करूचे तर असे करा. चालत. तर मग परब किचन जाता जाता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.